नमस्कार मित्रांनो, मी कोकणी रणजित या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आवडीनिवडी असतातच. म्युझिकल, क्रिकेट, स्पोर्ट्समध्ये आणखीन गोष्टीची आवड असते. माझी आवड जास्त करून आहे ना म्युझिक ह्या क्षेत्रामध्ये आवड आहे मला पहिल्यापासून. तर आम्ही गावी वगैरे गेलो ना, गावी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये वगैरे, तर गायन स्पर्धा म्हणा किंवा गाणी बोलतो आपण, जलसा, या सगळ्या गोष्टीची ना मला लहानपणापासून आवड आहे. कारण मी माझ्या वडिलांबरोबर जायचो, त्यांना जास्त आवड होती या सगळ्या क्षेत्राची. नाटकं असू द्या, जलसा, गायन स्पर्धा, कव्वाली, त्यांच्याबरोबर जाऊन ना मला त्या गोष्टीची आवड झाली. आणि त्या आवडीमध्ये मला आवड अशी लागली, पेटी वाजवणं, बेंजो, ऑर्गन, या सगळ्या गोष्टीची मला आवड यायला लागली. आणि मी माझ्या वडिलांनाच बघून मी पुढे शिकलो ऑर्गन वाजवायला किंवा हार्मोनियम, पेटी वाजवणं बोलतात ना. तर ती आम्ही मेमध्ये गावी गेल्यानंतर ना मला त्याची आवड आहे आणि मी ती पेटी वाजवतो, हार्मोनियम. तर असाच एक छोटासाच व्हिडिओ आहे. आम्ही बाबासाहेबांच्या जीवनात मे महिन्यामध्ये गाणी बोलत असताना मी हार्मोनियम वाजवलं आहे.
Thank you.